ओनूचो कवी कालिदास पुरस्कार चित्रसेन शबाब हांका फावो जाला। फामाद कवी आनी साहित्यीक ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते हांचे हस्तुके तांकां तो भेटयतले। ह्या निमतान संभाजीराव मोहिते हांची छत्रपती शाहू महाराजाची जीण सांगपी व्याख्यानां आयकपाची संदय मेळटली, ॲडव्होकेट रमाकांत खलोपान म्हायती दिली। गोमंतक साहित्य सेवक संघ आणि मिनेजिस ब्रिगेन्झा संस्थेच्या जोड पालवान ओणूची कोकण मराठी साहित्य परिषद पणजेच्या मिनेजिस ब्रिगेन्झा हॉलात जातली। ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते आणि डॉक्टर गोविंद काळे मानाचे सोयरे म्हण हजर आसतले। ताचेच हस्तुके ओनूचो कवी कालिदास पुरस्कार चित्रसेन शबाब हांका भेटयतले। 19 जूनाक सांजे 4 वरांचेर कार्यावळ सुरू जातली। साहित्यिक रमाकांत खलपान ही माहिती दिली। तर आषाढ प्रतिमा दिवशी हा दिमाखाने कार्यक्रम होणार आहे यावर्षी सुद्धा। आणि ह्या उपक्रमाचे पाहुणे आहेत ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते आणि डॉक्टर गोविंद काळे। संभाजीराव मोहिते हे कराडचे छत्रपती शाहू महाराज यांच्यावर त्यांची हजाराहून अधिक अशी व्याख्यानं आतापर्यंत झालेली आहेत। यावर्षी गोमंतकात त्यांची काही व्याख्यानं होणार आहेत आणि आपल्याला ते 19 तारखेला पाहुणे म्हणून लाभत आहेत। गोविंद काळे आपलेच आहेत, गोव्यातले आहेत। कालिदास पुरस्कार दरवर्षी आम्ही देतो। आपल्याला माहीत असेल की आजवर 16 कालिदास पुरस्कार, कवी कालिदास पुरस्कार कोकण मराठी परिषदेने दिलेले आहेत आणि यंदा हा पुरस्कार दिला जातोय कविवर्य चित्रसेन शबाब यांना। चित्रसेन शबाब किंवा य बा सुतार यांना यंदाचा प्रतिष्ठेचा, मानाचा, गौरवाचा असा कवी कालिदास पुरस्कार देण्यात येत आहे। गोवा 365 खातीर विलियम रॉड्रिगीस, जवाहर बर्वे आणि शिवानी सांगेलकार।